फाशी घ्यायला लागलो होतो, पण सरपंचाने हे माजी चेअरमन येऊन त्यांनी खाली उतरलं दिवस निघायला. अहो काही राहिलंच नाही काही. आता हा दोन एकर ज्वारीची नुकसान आहे असल्या गारा अजून बी ते काल 3 वाजता पाहिल्यात तिथंच आहे. मी फाशी घ्यायला लागलो होतो, पण सरपंचाने हे माजी चेअरमन येऊन त्यांनी खाली उतरलं दिवस निघायला. अहो काही राहिलंच नाही काही. जगाव कशावर सरपंचाली माझा 4 एकर आहे माझ्या 11 एकर आहे. ज्वारी माझी सगळी ज्वारी आणि गहू वांगी पाऊस काल 3 वाजता जे चालू झाला 6:30-6:30 उघडला. अरे नेटवर्क येत नाही यार, शेतकरी आत्महत्या करताय माझ्या जिल्ह्यामध्ये. कुठचे नियम पाळत बसून 1 मिनिट थांबा ना. हॅलो हा काही तुमच्या बोलण्यावर विश्वास आहे. तहसीलदार साहेब मॅडम नमस्कार. मॅडम तहसीलदार बोलतो. आहे मॅडम डोका हातगाव 8-9 गाव आहेत त्या ठिकाणी गारपीट झालेली आहे. डोक्याला मी सकाळपासून म्हणजे एक 1.5 तास झालंय. 2-4 प्लॉट पण पाहिलेत प्रत्यक्ष मी BDO साहेबांनी. तालुका कृषी अधिकारी परिस्थिती आहे त्याप्रमाणे पंचनामे पण करायला सांगितले तलाठी ग्रामसेवक कृषी सहायकांना. पंचनामे करून घेऊन सगळी माहिती व्यवस्थित सादर करतो मॅडम कलेक्टर. मॅडम कलेक्टर सगळे तुमचे नाही जेवढे जेवढे गाव आहे तेवढे गावात आहेत मॅडम सगळे तळाटी आहेत. मी बोलते जिल्हाधिकारी मॅडम नसतील तर समजा नाही नाही आहे मॅडम. जिल्ह्यात गारपीट झाली असं नाहीये ना काही काही भागातून. नाही नाही आहे आहेत आहेत स्टॉप आहे मॅडम तुमचं काही अडचण नाही. तात्काळ पंचनामे करावे. आपला जो जिल्ह्याचा अहवाल आहे तो सादर करायला सांगा. मी पण बोलते मुख्यमंत्र्यांना आमच्यातर्फे पण आम्ही करू निवेदन. आपला अहवाल लवकरात लवकर सादर व्हावा एवढं बघा. हो मॅडम करून घेतो काय अडचण नाही.